शिवना नदीने केले एकाच महिन्यात दोन वेळा रौद्ररूप धारण। पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान, अनेक गावांचा संपर्क तुटला। कृष्णा पाटील डोणगावकर यांनी केली पाहणी। प्रतिनिधी विशाल जोशी, गंगापूर। सध्या सर्वच ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे। अनेक ठिकाणी धरणे 100% भरल्याने धरणाचे दरवाजे उघडण्यात आले। नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे व नदीकाठच्या अनेक गावात पाणी शिरल्याने मोठे नुकसान। पुन्हा एकदा शेतकरी हवालदिल। संपूर्ण खरीप हंगामातील तोंडाशी आलेली पिके वाया गेली। 2 ते 3 दिवसांपासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे नाल्या वडे नद्याला खूप मोठ्या प्रमाणात पूर आला आहे। अनेक गावांचा संपर्क देखील तुटला आहे। नरसापूर, सारंगपूर, पदमपूर, बोयेगाव, पिंपळवाडी, सय्यदपूर या गावाचा पूर्णपणे संपर्क तुटला आहे। नरसापूर या गावातून डिलिव्हरी पेशंट चक्क बैलगाडीतून न्यावा लागला। सोलेगाव येथील पुन्हा अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे। अशा नागरिकांना न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय ढोरेगाव येथे पुन्हा स्थलांतर करण्यात आले आहे। नायब तहसीलदार अविनाश अंकुश यांनी रात्री 12 ते 1 दरम्यान येऊन या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून त्या ठिकाणच्या परिस्थितीचा आढावा घेतला। तर मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे विजेचे खांब पडले होते, त्यामुळे अनेक गावात अंधार होता। खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे ऊस, तूर, कपाशी, मका यासह अनेक पिकांचं नुकसान झालं आहे। नदीकाठच्या शेतातलं पीक पूर्णपणे वाहून गेलं आहे। या पूर्ण परिस्थितीचा आढावा सहकारी बँकेचे चेअरमन तथा शिवसेना उपजिल्हा प्रमुख कृष्णा पाटील डोणगावकर यांनी घेतला। यावेळी त्यांनी सारंगपूर, नरसापूर, पेंडापूर, सोलेगाव, पिंपळवाडी, सय्यदपूर आदी गावाला भेट देऊन त्या ठिकाणची परिस्थितीचा आढावा घेतला। यावेळी नरसापूर, सारंगपूर, सय्यदपूर, पिंपळवाडी या गावातील नागरिकांनी पुलाची उंची वाढवण्याची मागणी केली। तर सोलेगाव येथे शिवना नदीला खूप मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे पुन्हा सोलेगाव येथील काही नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे। त्यांना तात्काळ मदत मिळावी, ज्यांना शाळेत स्थलांतर केले आहे त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था करावी अशी मागणी करण्यात आली आहे। लाईट संदर्भात डोणगावकर यांनी MSEB बोर्डाच्या अधिकाऱ्यांना फोन करून दुसरी करून लाईटचे तात्काळ व्यवस्था करून द्या, तसेच डोणगावकर यांनी MSEBच्या कार्यालयात जाऊन सविस्तर चर्चा केली। अधिकाऱ्याने 2 ते 3 तासात लाईट चालू करू असे सांगताच 3 तासाने लाईट सुरळीत चालू करण्यात आली। सोलेगाव येथील नागरिकांची समस्या घेऊन तात्काळ तहसीलदार सोनी यांची भेट घेऊन त्यांना आपल्याकडून जी मदत होईल ती त्यांना तात्काळ करा, त्या ठिकाणी जाऊन पाहणी करा, त्यांना तात्काळ खाण्यापिण्याची व्यवस्था करा असे डोणगावकर यांनी तहसीलदार यांना सांगितले। तुम्हाला काही अडचण असेल तर लगेच मला फोन करून कळवा असे कृष्णा पाटील डोणगावकर यांनी नागरिकांना सांगितले। मी विशाल जोशी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय। या ठिकाणी तब्बल 3 ते 4 दिवसापासून सतत पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळे शिवना नदीला खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे। आपण या ठिकाणी बघू शकतो हा मोठा पूल आहे, तर त्या पुलाला पाणी लागलेलं आहे आणि या ठिकाणी पिंपळवाडी, हनुमंतगाव, सय्यदपूर असे गाव आहे आणि ह्या पुईतून पूर्ण संपर्क तुटलेला आहे त्या गावकऱ्यांचा। आता आपल्या सोबत या ठिकाणी कृष्णा पाटील डोणगावकर यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे। सारामपूर, नरसापूर, पेंडापूर, सोलेगाव आणि आता सय्यदपूर, पिंपळवाडी या ठिकाणची पाहणी केलेली आहे। आता आपल्या सोबत कृष्णा भाऊ हे आहे, आपण त्यांच्याशी बोलूया। भाऊ, तुम्ही या ठिकाणची पाहणी केली तर तुमच्या निर्देशात काय आलेलं आहे? काल जो पाऊस, प्रचंड पाऊस झाला, त्याच्यामुळं मराठवाडाभर हा पाऊस झाला आणि विशेष करून औरंगाबाद जिल्ह्यातल्या गंगापूर, वैजापूर तालुक्यामध्ये, कन्नड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला। शिवना टाकळी धरणातून पाण्याचा विसर्ग झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात शिवनाला पुराचं पाणी आलं। काल लासूर सर्कलला भेट दिली असता शिवना नदीचं पाणी गावांमध्ये दिनवाडा असेल, वैरागड असेल या गावांमध्ये शिरलं होतं। आज शेंदुरवाद या सर्कलमध्ये सकाळी आपण नरसापूर सारंगपूरला जाणाऱ्या रस्त्याची पाणी केली, तो जिल्हा परिषदेचा ग्रामीण मार्ग आहे 92 नंबरचा, त्या रस्त्याचं काम पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून चालू होतं आणि त्या रस्त्यात जो पूल तयार केला गेला त्या पुलाची उंची कमी ठेवल्यामुळं थोडा जरी पाऊस झाला तरी त्या नरसापूर सारंगपूरला संपर्क तुटतो अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि म्हणून त्या पुलाची दुरुस्त होणं किंवा त्याची उंची वाढवणं गरजेचं आहे। त्याच्यानंतर सोलेगावला आपण पाहिलं की MSEBचं सबस्टेशनमधनं सिंगल फेजची लाईट सप्लाय जी गणेशवाडून होती,
सिंगल फेजची लाईट बंद पडलेली, त्याचे पोल पडलेले. तिथले जेईशी चर्चा केली, अधिकारी अशा प्रसंगी त्यांनी जबाबदारीनं वागलं पाहिजे, परंतु त्या अधिकाऱ्यांना त्याची माहिती देखील नव्हती. आणि हे सगळ्या समस्या आपण जाणून घेतल्या, त्या बाबतीत मी आता गंगापूरला तहसीलदार असेल, MECBचे असिस्टंट इंजिनियर असेल यांना भेटून जे जे पटापट कामं मार्गी लावले. सोलेगावला न्यू हायस्कूलमध्ये ज्यांचे घरं पाण्यात गेलेले ते अनेक कुटुंब शाळेत गावकऱ्यांनी हस्तांतरित केले, त्यांच्या जेवणाचा प्रश्न आहे. अजून तिथं तलाठ्याची देखील भेट झालेली नव्हती. आणि म्हणून शासकीय यंत्रणा ह्या अशा आपत्तीच्या प्रसंगी जबाबदारीनं वागली पाहिजे, आणि ती वागत नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. आज आणखी एक, आपण ढोरेगाव ते कोटवड रस्ता जो आहे त्याला त्याचं काम मंजूर झालं, त्याचं टेंडर झालं, 9 कोटी रुपयाचं मंजुरी त्या कामाला आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टर काम सुरू करत नाही. आणि त्यांनी काम न सुरू केल्यामुळं आज 10 ते 12 गावचा तिथला संपर्क काल रात्रभर तुटलेला होता. आता थोडंसं पाणी थोडंसं कमी, तरी रस्त्यावर अजून पाणी आहे. म्हणून फक्त या नैसर्गिक संकटामध्ये लोकांच्या द्वारे तयार झालेल्या ज्या अडचणी आहेत त्याच्यामुळं लोकांना, सर्वसामान्य जनतेला त्रास या ठिकाणी सहन करावा लागत आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी तहसीलदार असेल किंवा MECBचे एक्झिक्युटिव्ह असिस्टंट इंजिनियर असतील यांच्यासमोर मांडून हे तत्काळ जे काही तत्काळ प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हो, या ठिकाणी काही शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, तर त्यांचे लवकरात लवकर पंचनामे करून देण्यात यावी अशी त्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि या ठिकाणी काही अधिकारी लोक सांगताय का आम्हाला काही आदेश नसतो, किंवा सांगताय या ठिकाणी खूप पाणी आहे, तो आजच या ठिकाणी अशी परिस्थिती झाली, तर काही काही अधिकारी असे सुद्धा सांगतात का आम्हाला इतक्या लवकर त्या ठिकाणी जाता येत नाही, त्या अधिकाऱ्यांना आपण काय सांगा. नाही, पंच पिकाच्या बाबतीत जर आपण बोललो तर पिकं तर आता जवळपास सगळेच हातचे गेलेले, कपाशीचं पीक पूर्णपणे हातचं गेलेलं आहे. जे काही थोडेफार बोंड लागलेले होते ते आता सडायला सुरुवात झालेली आहे. तूरही हाताची गेली, थोडेफार मका होते तेही आता आडव्या पडल्यात, मकाही सोंगता येणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून हे पंचनामे हे होतील याला थोडासा वेळ कदाचित लागू शकतो, परंतु ते आता सरसकट करण्याची आवश्यकता आहे. आता म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान जवळपास आता पंचनाम्याची पण आवश्यकता राहील नाही अशा प्रकारची परिस्थिती, सरसकट सगळ्यांचंच पिकाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तर शासनाच्या वतीनं हे नुकसान भरपाई आता सगळीकडनं मागणी तर ती होणारच आहे, सगळे लोकप्रतिनिधी मागतील, सगळी जनता मागेल, त्याचं आता शासन लवकरात लवकर शासनाला निर्णय घेणं विक्रम प्राप्त आहे. आणि त्याशिवाय पीक विम्याचे ज्यांनी पीक विमा काढले त्या लोकांनाही लवकरात लवकर आता विमा या ठिकाणी मिळण्याची आवश्यकता आहे. पिकांच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर जवळपास 100% नुकसान पिकांच्या बाबतीतलं झालेलं आहे, परंतु आज समजून घ्या गावांमध्ये लाईट नाही, संपर्क तुटलेला आहे, या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या अधिकाऱ्यांनी तत्काळ मार्गी लावा, ह्या आमचा पाणी मागचा उद्देश आहे. हो, सोलेगाव ठिकाणी आपण पाणी केली, त्या ठिकाणी काही नागरिकांच्या घरात पाणी शिरलेलं होतं, त्यामुळे त्यांनी सरपंच, ग्रामसेवक मॅडम, उपसरपंच, ग्रामस्थांनी त्यांना न्यू हायस्कूल येथे स्थलांतर केलेलं आहे, पण त्यांना खाण्यापिण्याचं जे काही आहे गरज आहे तर त्यांना अद्यापपर्यंत त्या ठिकाणी मिळालेली नाही, तर तुम्ही तुमच्याकडून त्यांना काय मदत करा. मी आता सोलेगावला भेट दिल्यानंतर तिथं न्यू हायस्कूलमध्ये जे लोक गेलेले सरपंचांनी माझ्या कानावर घातलं, आणि तलाठी पण आताच तिथं पोहोचलेली होती, म्हणजे आता त्यांना तिथं तहसीलदारापर्यंत ती माहिती पोचून त्यांना शिवभोजन म्हणा किंवा कुठल्या तरी माध्यमातून त्यांच्या जेवणाची व्यवस्था कशी करायची ती आम्ही तत्काळ त्या ठिकाणी मार्गी लावू. आणि जोपर्यंत शासनाची मदत होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या वतीनं व्यक्तिगत तिथं त्या ठिकाणी त्याची व्यवस्था लावायची मी सरपंचांना सूचना करतो, त्या पद्धतीनं मदत करून आम्ही त्यांची जेवणा खाण्याची व्यवस्था लावू. आणि त्याशिवाय जोपर्यंत ते पाणी कमी होत नाही तोपर्यंत शासनाच्या वतीनं पण काय मदत पोहोचवता येईल ते तहसीलदारांना मी आता गंगापूरला गेल्यानंतर बोलणार आहे. मी गंगापूरला गेल्यानंतर तत्काळ तहसीलदारला बोलणार आहे, आणि या ठिकाणी आम्ही स्वतः सुद्धा मदत करणार आहे असं या ठिकाणी कृष्ण पाटील डोणगावकर यांनी सांगितलेलं आहे. आपल्या सोबत या ठिकाणी आणखी काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दोन दिवसामुळे अतिवृष्टी पाऊस झाल्यामुळे शेतीचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मी खुद्द ढोरेगावचा नागरिक आणि माझी 6 एकर शेती आहे, त्यामध्ये 3 एकर कापूस लागवड केला होता आणि 3 एकर तूर. या अतिवृष्टी पावसामुळे इतकं भयानक नुकसान झालेलं आहे
की कोंडी आलेला घास जे इथं हिरावून घेतल्यासारखं झालेलं आहे। तरी शासनाला एवढीच विनंती आहे, तलाठी असो, ग्रामसेवक असो, कलेक्टर साहेब असो, बी डी ओ असो, यांनी तात्काळ पंचनामे करून जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं, त्याला फुलणे फुलाची पातळी म्हणून काही आर्थिक मदत केली तर गोरगरीब जनता जे तर पोटाला पोटभर खाईल एवढी अपेक्षा करतो। कारण की पाण्यानं खूप थैमान घातलेलं आहे। समजा दुसरं नदीकाठच्या गावांना ऊस असेल, मका असेल, सोयाबीन असेल, जे कित्येक असे सांगण्यासारखे पीक आहे ते आतोनात म्हणजे पूर्ण हातातून गेलेले आहे। आणि परतीच्या पावसानं 3 ते 4 दिवसापासून इतकं परेशान करणं लावलेलं आहे का हे नाही आहे। कारण की जीव चांगली चालू आहे, शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान पण चालू आहे भरपूर प्रमाणामध्ये, जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं, तर शासनानं त्वरित त्याचे पंचनामे करून समजा गावोगावी जे ज्या ज्या गावचे तलाठी असेल तलाठीने पंचनामे करावे येऊन, म्हणजे असं समजा ज्या गावामध्ये पाणी शिरलेलं आहे त्या गावाला समजा दुसरीकडे हलवण्याची व्यवस्था करावी असं एवढं सरकारला विनंती। सबस्क्राइब नाउ and press the bell icon. Never miss an update.